नमस्कार, मी भरत केसकर. गणेश चतुर्थी फक्त 4 ते 5 दिवसात येऊन टेपली असा आणि गणपती शाळा गजबजलेले बघू मिळतात. मी असं माणगाव मधल्या बाळू कुंभारांच्या गणपती शाळेमध्ये तब्बल 200 ते 250 गणपती या शाळेत केले जातात आणि 40 ते 50 वर्षाची परंपरा या शाळेत असा. आणि आपल्या सोबत असत बाळू कुंभारांचे झील ओमकार कुंभार, त्यांचं स्वागत करतो. ओमकार, खूप खूप तुझं स्वागत. नमस्कार. 40-50 वर्षा बाबा गणपती करतात. तू किती वर्ष आहे गणपती करू शिकलास आणि काय परंपरा? नमस्कार, माझं नाव ओमकार कुंभार. नाही म्हटलं तरी आता शाळा चालू केल्यापासून 40 वर्ष झाली. त्यानंतर आम्ही आता बघत शिकतो. खूप चांगलं वाटतं काम करताना. आता 4 दिवस राहिले तर लगबगीचं काम चालू असा. सगळ्यांची धावपळ, माझे वडील, काका किंवा भाऊ सगळेच काम करतात. हे जे गणपती तुम्ही आता 200-250 करतात, वडिलांनी अंदाजे केव्हापासून ही शाळा सुरू केली? तुका काय आठवता का त्याचा? माझ्या जन्माच्या आधीपासून, म्हणजे आता 40 वर्षामध्ये नाही म्हटलं तरी आता मागा 25 वर्ष झाली. फक्त काम चालू आहे. ही जी शाळा सुरू झाली, कोण कोण गणपती करायचे किंवा या शाळेत काय परंपरा असा काय? वडिलांचे वडील म्हणजे तुझे आजोबा वगैरे करायचे? नाही, ही काकांनीच चालू केली. काकांनी? हो, साधारण म्हणजे माझ्या वडिलांनी. ओमकार, एक 200-250 गणपती जे केले जातात, किती फुटी गणपती असतात आणि केव्हापासून तुम्ही सुरू करतात? आमच्या शाळेत 1 फुटापासून 6.5-7 फुटापर्यंत मूर्ती असतात आणि शेती संपलं की जवळपास जुलैच्या 1 तारीखपासून चालू कर. सगळे मातीचे गणपती? हो, मातीचीच. माती खैसून घेऊन येतात तुम्ही? माती म्हणजे ही चिकन माती आपल्या कुडाळ सोनवडे मधनं आणतो. छोटे पण गणपती बघू मिळतात, छोटे छोटे मूर्ती. साधारण हे मूर्ती तुम्ही साच्याचे बनवतात का हातीच बनवतात? साच्याचे पण आणि हाती पण, दोन्ही पण. पावसाळ्यात हे सगळं गणपतीचं करूचा सगळं रोंबाट म्हणतात सुरू असतात. अशा वेळी कोण कोण मदत करतात? तुका, बाबा किंवा आणि काका वगैरे असतात का आणि काय मदत करतात? हो, आम्ही सगळे घरातले, भाऊ, पप्पा, काका किंवा असे बाहेरचे, म्हणजे आमचे घरातलेच समजा, असे सगळ्यांचं कारभार. शाळेचं नाव का कुंभारांची शाळा? हो, कुंभारांची नाही, ओमकार कला केंद्र असं मी नाव हे केलं. तुका साधा ह्याच्यामध्ये आवड केव्हापासून निर्माण झाली? माका आवड म्हणजे लहानपणापासून अशी बघायची, मातीत खेळायचा, गपचूप सगळे झोपले की गपचूप माती घेऊन जायची आणि पाठीमध्ये गणपती करत बसायचे. गणपतीचा काम म्हणजे ह्याचा रेखीव काम हा महत्वाचा असता, ज्याला रेखणे म्हणतात. त्या कोण करतात? तू करतं काय? पहिले पप्पा करायचे, त्याच्यानंतर काका, नंतर भाऊ, त्याच्यानंतर मी. आता ह्यो सगळा करताना तू कितवी शिकलो? मी 12वी करून नंतर फाईन आर्ट्स केलं सावंतवाडी BS बांदेकर मध्ये. म्हणजे फाईन आर्ट करून तू सगळा शिकला, म्हणजे तुका पण याची आवड असा लहानपणापासून. ओमकार, गणपती बनवतो म्हटल्यानंतर ह्यो सगळं मोठं खटाटोपा. हो, काय काय खटाटोपा आणि तुम्ही कसं तो पार पाडतात? पहिली माती शोधायची, त्यानंतर ती जाऊन चौकशी करायची, त्यानंतर आणूची सगळी धावपळ अशी. माती आता 2023 उद्या 19 सारखे गणपती याचा जर विचार करता, काय मूर्तींचे दर झालेत अंदाजे? मूर्तींचे दर म्हणजे आता रंगांची किंमत वाढली आहे, मातीचा खर्च, परत अशी कामगार समजा असले तर त्यांची मजुरी वगैरे सगळं पकडून मग का तसा परवडत नाही लोकांना. परवडत नाही. आता 1 फुटी मूर्तीची काय किंमत अंदाजे? आमच्या शाळेत नाही म्हटलं तरी सांगत नाही, पण तरी पण 2000 ते 2000. जास्तीत जास्त किती फुटी पण येतात? जास्तीत जास्त 6.5 फूट. 6.5 फूट. तुमचं गणपती 6.5 फुटी असतात? हो, एकदम भरपूर मोठं. हो. येतात कसं घरात उचलून? आम्ही असतो सगळे घरातले किंवा वाडीतले मंडळी मिळून सगळे
नेतो. 6.5 फुटी गणपती समजा माका जर होया तर त्याची काय किंमत अंदाजे? अंदाजे 6.5 फूट आमच्या शाळेत नाही म्हटलं 10,000, 15,000. 10-15,000. हं. साधारण ह्या सगळ्या करून किती ट्रक माती लागता गणपती करूक? एक डंपर एक डंपर. 3.5 बस. काय किंमत आहे एक डंपराची? 20,000. 20,000. हो. अरे गणपती आता नेमक केव्हा सुरुवात होतले लोक? आता उद्या आपल्या रविवारपासून आधी 2 दिवस चालू करतात. रविवारपासून. हो. रविवार, सोमवार आणि तुमचं सगळ्यात शेवटी. हो. हा? सगळ्यांचे गेले की आमचा. खयचे लोक येतात हे गणपती पाठ घेऊन? गोव्यापासून, गोव्यातले? गोवा, कोलगाव, डिगस म्हणा तिकडून. तिकडचे पण? इकडे गावातले. गोव्यातले किती गणपती असतात? 5-6 असतात. तुम्ही दर ठरवून देतात, पैसे मागतात का नाही, ते आपण म्हणून देतात? आपण म्हणून देतो. आपण म्हणून. हो. पण ते परवडणारे असतात? हो असतात. कोण कोण समजून देतात, कोण कोण देतात. हे आता बाकी हो जो कलर जो काढलो हा ना इतर शेड ते तो काढणारे वेगळे लोक असतात का तुमच्या घरातले असतात? सगळं आम्हीच करतो. कोण कोण असतात? तेच पप्पा, काका म्हणा, भाऊ असे. यंदा पाऊस नाही हा, म्हणजे गणपती बरे सुकलेले आहेत. हो. दरवर्षी काय सुकणत नाही? ओले राहतात? नाही सुकतात. ऊन पडलं की सुकतात, नाहीतर काय ओलेच. मग तू आता ह्यो एक धंदो म्हणून बघतलो का तू का पण काय नोकरी धंदो अजून काय करूचा? कला म्हणून. कला म्हणून. हो. तुझा विचार काय आहे भविष्यात काय करूचा? भविष्यात म्हणजे याच्यातच काहीतरी करायचं असा वेगळा काहीतरी. हे फक्त गणपतीपुरती तुम्ही शाळा असता की पुढे देवी बनवतात किंवा आणि काय असे मूर्ती बनवण्याचे? मूर्ती म्हणजे हे सीझनचे गणपती, त्यानंतर गणपतीचे साचा असे बारीक बारीक मूर्त्या चालू असतात वर्षभर. ओमकार, ही जी कला ही खरं तर ही परवडणार नाही. नाही. माती इली ते काय झंगटा खूप. हो. ती माती करून ते तो साच करून गणपती करू हो, त्यानंतर ते सुका होय, त्यानंतर शेड काढू होई, त्याच्यानंतर रंग होई. ह्या वेळी तू काय महाराष्ट्र शासनाकडून तुका काय अपेक्षा, काय शासनान करू? काय महाराष्ट्र शासनाकडून अपेक्षा म्हणजे काहीतरी कलाकार ज्यांका जुने कलाकार त्यांना काहीतरी पेन्शन, काहीतरी अशी मानधन स्वरूपात काहीतरी मिळतच आहे. कारण एवढे 2-3 महिने हालापेक्षा सहन करून वावरतात, त्यामुळे काहीतरी मदतही होईल. शासन का मदत करणार नाही? नाही. अजिबात नाही. तुम्ही नोंदणी केलात? नोंदणी केली पण काय आता काय म्हणतात तसं काय नाही देणार. बरं आता रंगाकडे येते. रंगाचा विचार केलो ना, हे जो सोनेरी रंग किंवा हे जे महत्वाचे रंग असतात ह्याचे दर काय साधारण आणि खायच्या कंपनीचे वापरतात तुम्ही? आम्ही कंपनी वॉल्सन कंपनीचे. तामणेकरांकडचे? हो, तामणेकर. काय कमी करतात? कमी असे काय नाही, त्यांचे रेट ठरलेलेच. रंग शिल्लक नाही राहू ना शेवटी? काय ठराविक घेऊन येतात तुम्ही? नाही, राहता काय ना काय छोटे मोठे बॉटल राहतात. मग ते काय करतात? तसेच ठेवतो. तसेच? हो. गोव्यातले किती गणपती म्हटलं तू? 6-7, 5-6. हो. पूर्वांपर लिहिलेले असत? नाही, हल्ली दिले 2 वर्ष. या वर्षी पाठ साधारण केव्हा देतात लोक? पाठ आता आमच्याकडे अशी पद्धत आहे, नागपंचमी पाठ देतात. नागपंचमी की पाठ दे. म्हणजे हे सगळं धंदो 1.5-2-3 महिन्याचं? हो. त्याच्यात राहतात? हो, तर काय पर्याय नाही ना. बरं, याच्या आधी आजोबा वगैरे तुझे करायचे गणपती? बाबांनी सुरू केले? सुरुवात केली. अजून येतात गणपती काय तुम्ही कमी हे केलेला असता? नाही, वर्षानुवर्ष चालू झाला. आणि ह्या सगळ्या तुम्ही करत असताना शासन तुमका मदत करणार नाही. खरं तर शासनाकडून जी तुम्ही अपेक्षा व्यक्त करतात ती कधी शासनाने कधी अनेक हे इले तेव्हा संकट इले तेव्हा मदत केली कोणी आतापर्यंत? ओमकार, ही जर कला अजून अशीच मोठी जाऊ गई तर तुझो आधी तुझी संकल्पना काय आहे की बाबा बाबांनी 2-2.5 गणपती करत, यापेक्षा तुका मोठा करूचा असला तर काय तुझी संकल्पना असा? संकल्पना म्हणजे कामात काही ना काही वर्षानुवर्ष म्हणजे काही ना काही बदल होय. कामात बदल असलं की चालतं पुढे. तुका ह्याच्यातच करिअर करूचा?
कारण तो आर्टिस्ट झालेला असतो. हो. ओमकार, साधारण आता हे आज वार असा गुरुवार, 2-3 दिवस राहिले सगळे गणपती रंगवून घ्यावं होतले. सगळे म्हणजे आता रात्रंदिवस मेहनत करून 2 दिवसात होत दिले, शनिवार पर्यंत परवापर्यंत. लहान लहान पोरगी येतात गणपती बघू, हो येतात. हात लावून बघतात. हो हा, हो. ओमकार, शेवटचा प्रश्न, तू का काय सांगतं ह्या ज्या चतुर्थी म्हणजे कोरोना नंतरची ही 2 वर्षानंतर चतुर्थी आहे, तू काय गणराया काय गाराणा घालतलं काय बाबा कोरोना गेलो तसो आता ही तुझी शाळा माणगावात मोठी, माणगावात किती शाळा आहेत एकूण? 10 शाळा. 10 शाळा. हो. ही शाळा तुझी मोठी करण्यासाठी काय तुझे प्रयत्न असतले आणि गणराया काय साकडा घालशील? गणरायाक साकडा म्हणजे सगळ्यांना चांगली बुद्धी देऊन सगळ्यांचा भला कर. हो. धन्यवाद. हे होतो ओमकार कुंभार, ओमकार कला केंद्र शाळा जी माणगावात बाळू कुंभाराने सुरू केली. तब्बल 40 वर्षापेक्षा जास्त त्या गणपती शाळेत झालेल्या आहेत आणि त्यांचे सगळे बाळू कुंभार स्वतः, त्यांचो भाव संतोष कुंभार, त्यांचो मुलगो ओमकार, त्यांचो भाचो परेश आणि जे कोण सगळे भाव असत ते सगळे त्यांचे भावकी काम करतात. सगळे गणपती करतात, सगळे रंगवतात. 1-2 नाही तर 200 ते 250 गणपती या शाळेत केले जातात. कोकणात म्हणजे विशेषतः माणगाव खोऱ्यातली ही मोठी शाळा गोव्यापासनं, डिगसपासनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातले गणपती, त्याशिवाय माणगावातले गणपती त्यांच्या शाळेत केले जातात. निश्चितच ह्या गणपती शाळा आज दिवसेंदिवस मोठी होत चाललेली आपल्याला बघू मिळता. मी इथेच थांबताय आणि गणपतीकडे मी पण एक साकडा बोलतोय की ही शाळा यापेक्षा मोठी होऊन ज्या शाळेची भरभराट होणे. मी इथेच थांबते. तुम्ही बघत राहा मालवणी गजाली. धन्यवाद.